छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलांनी पावन जाल्ले दिवचल नगरीत शिव प्रतिष्ठान हिंदुस्थाना वतीन हो सुवाळो घडोवन हाडिल्लो। त्या निमतान शहरातल्या पोरण्या बस स्टँडा वयल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचेर अभिषेक करून शिवरायाक अभिवादन केले। ह्या वेळार शिव मोगिनी छत्रपती शिवरायाचो जय जयकार केलो। ताचे पयलीं छत्रपती शिवाजी महाराज सर्कला कडल्यान शिवरायाच्या पुतळ्याक फुलाहार ओपून शिवरायाक मानवंदना दिली। छत्रपती शिवाजी महाराजाचे तसे पळयत जाल्यार आमी हांगा जयंती करता, बाकीचे हो राज्याभिषेक सोहळा करता आणि त्याच प्रमाणे शिवाजी महाराजांचे वेगवेगळे कार्यक्रमूय करता। तेजो फाटलो उद्देश असो की जी नवी आमची पिढी आसा त्यांच्या बद्दल छत्रपती शिवाजी महाराजा बद्दलची माहिती पावपाची, तेजे जे कार्य आसा छत्रपती शिवाजी महाराजांचे जे महान कार्य आसा राष्ट्र निर्माण आणि धर्म निर्माणाचे जे कार्य आसा धर्मरक्षणाचे ते आमच्या येणाऱ्या पिढी कडेन पावपाचे आणि आमचे जे युवक आसा त्यांच्या मदीं छत्रपती शिवाजी महाराजाचे जे कार्य आसा त्यांचे जे शौर्य आसा ते प्रत्येकाच्या नसान नसान भिनपाक जाय। ह्या हिशोबा प्रमाणे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान बिचोली शाखा तसेच विश्व हिंदू परिषद बजरंग दल आणि सगळे राष्ट्रप्रेमी शिवभक्त यांच्या मार्फत हो वर्षानुवर्ष कार्यक्रम करता आणि आता आम्ही सकाळपासून छत्रपती शिवाजी महाराजांचो जलाभिषेक दुग्धाभिषेक करून त्यांच्या प्रतिमेचे पूजन केले। फक्त सोहळा राज्याभिषेक सोहळा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती इतल्या पुरती न रावता छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही खरे मावळे आसा आणि छत्रपती शिवाजी महाराजान आपल्या काळान राष्ट्र निर्माण आणि धर्मरक्षणाचे जे कार्य केले ते कार्य आम्ही फुडें व्हरतले अशी सगळ्यांनी ह्या दिसा प्रमाणे शपथ बाळगुया आणि छत्रपती शिवाजी महाराजान एकचो जेन्ना राज्याभिषेक जालो त्या अर्थान खऱ्या अर्थान छत्रपती जेन्ना तेका हे मेळ्ळे तेन्ना प्रत्येक सबंद हिंदुस्थानान अभिमानाची जी स्फूर्ती आसली ती स्फूर्ती परत आयज आमी अशा कार्यक्रम साजरे करून निर्माण करपाक जाय आणि परत एकदा तुमकां सगळ्यांक हांगा जमलेल्यांक श्री शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या निमतान तुमकां परत सगळ्यांक बंदी दिता आणि देव बरें करूं। छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, भारत माता की। गोमंतक टीव्ही खातीर दिवचलच्यान रिपोर्टर तुकाराम सावंत।